राजा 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 या गावात हा एकटाच राजा राजाचे नाव या ब्रह्मांडाचे पाय दवल्यान हो ब्रह्मांड गडगडत गडगडत घालूक लागता राजाचे द्रापिता रूप कोणाकच ताकत ना या भूमीचेर हाय खेळलो आणि हाय केलो कानून रुद्र रुद्र ನಿನ್ನ ಎಲ್ಲ ವ್ಯಾರವನ್ನು ಕಲಿತು ಈ ಭೂಲೋಕದಿಂದ ನಿನಗೆ ತೋರಿಸುವೆ ಸ್ವರ್ಗಲೋಕದ ದಾರಿ रुद्र तुगेल्या समाधीच्या डोंगराम तुगेल्या आत्ती मागेल्या वाटेत पण गेला झाल्या मागेले नाव जय चंद्रज्ञी एक एक तरेचो लालो थोड्या लोकांक पैशाचो लालो थोड्या लोकांक आस्तीचो लालो थोड्या लोकांक अधिकाराचो आणि आणि तुमच्या सारख्या गरीब लोकांक श्रीमंत जावचो लालो ओहो ते कविता ह्याच मार्गाचे येऊक लागला येऊ येऊ ते गेले सुंदर रूपाचे सुख घेऊन ते गेले वाटे थोडचे आई सांगितलं काय कल्याण ते गेले गळ्यात पैशाचा हात आणि ऐकवलं झाल्यात त्याचे जबरदस्ती बलात्कार जय चंद्र जो बोलता हूँ वो करता हूँ जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता हूँ Wow! What is beautiful? इथे है तुगेले सुंदर रूप इथे है तुगेले सुंदर चाल यावतर किताब झालं I like it I like it I like it या सुंदर परिसरात हे फूल फुलले एक म्हणे तू एकटे खय वचूक लागला खय मी वचू विचारतो ना तू कोण बघा जयचंद्र अरे तू जयचंद्र उरू ना तर हरिश्चंद्र उरू सुंदर तने इतो भी राज भरनी चल चल हट मग वाट सोड हा मग वचू दे हा वचूक दिला तू आहे कलेनी बरे गण सांगता मागील वाट सोड ना झाल्या कितकतले करतले सगळे लोक गौची मान हिंगा आपयतले गोल काय बोल कोण मी वाचो यावच मग तुका किताक कियाक कोणता ना जंगलात हाव नगरी जंगली जंगल तू आणि हाव शिवाय कोणच ना प्लीज प्लीज मग वचू दे तुगे सुंदर रूपाचे सुख माका दी नंतर हाव तुला सोडता अरे ये नारिका गावात घर पडील कोण आज की ना रे हे कविता तुगे सुंदर रूपाचे अहंकार माका लागे नका आई सांगितलं तसे ऐकल्या बऱ्याचा ना झाल्यान का झालं कित करतो तू ना झाल्यान माका तुझे फळे आणि वचूक लाग इंचान हा इंजन होतो तूच सारखं पोखरेने तुका हाव बऱ्या वचन सांगता तेका माझ्या हातीक दी आणि वचूक लाग इंचान नाही तू गेला आता देव किती कोंबे पिलाय रे या पट्टी तू माका हाड येलो त्यांना पळे तुला माहिती पोखरे सारखे खूप पळेला थँक्यू सर तुम्ही टायमार पाहुणे झाला मागील किती दर्शनी मग खबर ना सर म्हणा मागे लाव रोहित आणि तू हे एकट्याच गहू तुला गेला हांव त्या लिपीत पाटा वचू लागिले तेन्नाच म्हाका हो राक्षस आड येयलो
कविता नेक्स्ट टाइम वयता मुगो हे बघ. एकटे होत नाका हे काय ते? ओके हे, आयुष आयुष फाटली फाटली हांव वयता मागीर काम आसा फाटली पावो जाय नाका नाका हांव वयता बाय बाय थँक्यू रोहित तू टायमार म्हाका येवन वाचयलें म्हण रोहित तू कितलो बरो आस न्ही तुगें मन बी म्हाका अगदी आवडलें आय लव यू रोहित आय लव यू Gaviatana